श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी वीणा तुळसकर. आज मी तुम्हाला केळ्याची कापं कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही हिरवी केळी आहेत, ती मी कापून सोलली, सालं काढली वरची आणि हे मिठाचं पाणी करून त्याच्यामध्ये कापून ठेवली आहेत. ही 2 आहेत केळी. हे तांदळाचं पीठ आहे, हा रवा आहे ते त्याला लावण्यासाठी, हळद, हिंग, लाल मिरची पूड, मीठ आणि हे भाजणी तळण्यासाठी तेल. चला मग बघूया. याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया. हे सगळं रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया. हे अर्धा चमचा हिंग टाकून घेऊया. हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिक्स करून घेऊया आपण. ही आता कापं पाण्यातली काढून घेऊया. 1 चमचा हिंग घालूया. 1 तो अर्धा चमचा आपण हिंग घालायचा. हळद टाकायची अर्धा चमचा, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि लाल तिखट अर्धा चमचा. तिखट हवं असेल तर जास्त घालायचं आपण. मध्ये पण थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. हे बघा एवढंच मीठ घाल. हे असं मिक्स करून घेऊया. हे लावून घेऊया सगळं. आता हे लावून ठेवलंय. 5 मिनिटं झाली याला. 5 मिनिटं लावून ठेवायचं केळ्यांना. मसाला, हिंग, हळद आणि मीठ. आणि आता हे ठेवते मी तवा कापत. तवा आता तापला आहे. गॅस थोडा बारीकच ठेवला आहे मी. आता तेल टाकून घेते. हा बघा तापला तवा चांगला. आता आपण कापं त्याच्यामध्ये घोळून सोडायची. आता हे परतून घेते. अशी व्हायला पाहिजे का? अशी व्हायला पाहिजे एकदम. साधारण 2 मिनिटं तरी झाली असतील ना? सगळे आता परतून घेते. एकदा असं भोवती पाणी तेल सोडलं, पाणी अशा प्रकारे मी सगळे बाकी तळून घेते. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारे सर्व कापं झालेली आहेत.